साम्यवादी विचाराची एक कविता सादर करतो. गाव पुन्हा बांधताना. कवितेचं शीर्षक आहे, वृक्षाच्या अंगाखांद्यावर खेळतील सारीच पाखरे. वृक्षाच्या अंगाखांद्यावर खेळतील सारीच पाखरे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठीही तो सक्षम आधार होईल. वृक्षाच्या अंगाखांद्यावर खेळतील सारीच पाखरे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठीही तो सक्षम आधार होईल. अशा वृक्षावर लहान मोठ्या वेलीही जगतील. अशा वृक्षावर लहान मोठ्या वेलीही जगतील आणि फुलवतील वृक्षाचे सौंदर्य. अशा वृक्षावर लहान मोठ्या वेलीही जगतील आणि फुलवतील वृक्षाचे सौंदर्य. रंगबिरंगी आपल्या फुलाने कुणा एकाचे अस्तित्व सिद्ध होणार नाही. कुणा एकाचे अस्तित्व सिद्ध होणार नाही. अशी काळजी घेणाऱ्या वृक्षाचे रोपण करावे लागेल गावात, गाव पुन्हा बांधताना. अशी काळजी घेणाऱ्या वृक्षाचे रोपण करावे लागेल गावात, गाव पुन्हा बांधताना. कुणी नाव ठेवू नयेत अशा भिंती उभाराव्या लागतील. कुणी नाव ठेवू नयेत अशा वस्त्या उभाराव्या लागतील. कुणी नाव ठेवू नयेत अशा वस्त्या उभाराव्या लागतील. कबुतरी रंगात त्या साऱ्या भिंती रंगवाव्या लागतील. आतून सांधाव्यात एवढ्या घट्ट, आतून सांधाव्यात एवढ्या घट्ट की पुन्हा निखळू नयेत येणाऱ्या वादळ, वारा, पाऊस अथवा महाप्रलयंकारी भूकंपांनाही. एवढी काळजी घ्यावी लागेल गावात, गाव पुन्हा बांधताना. शेवट, मुद्दामहून करू नयेत कसल्या चुका. मुद्दामहून करू नयेत कसल्याच चुका ज्यामुळे भिंतीला जातील तडे. मुद्दामहून करू नयेत कसल्याच चुका ज्यामुळे भिंतीला जातील तडे आणि माणसांच्या मनावर उमटतील ओरखडे. खूप छान. मुद्दामहून करू नयेत कसल्याच चुका ज्यामुळे भिंतीला जातील तडे आणि माणसांच्या मनावर उमटतील ओरखडे. कालांतराने भिंती सांधल्या जातील. कालांतराने भिंती सांधल्या जातील, पण ओरखडलेली मने कशी सांधली जातील. एवढी काळजी घ्यावीच लागेल गावागावात, गाव पुन्हा बांधताना, गाव पुन्हा बांधताना, गाव पुन्हा. मला या